ध्येयाचा सुगंध लाभला जीवना, ध्येयाचा सुगंध लाभला जीवना। नमस्कार, मी स्वरांगी। मी आज तुम्हास अशी केली युक्ती या कथेचं अभिवाचन करून दाखवणार आहे। तर मी सुरुवात करते। ब्रह्मदेशातल्या एका शहरात एक धोबी राहत असे। मोठा मेहनती होता तो, खूप श्रम करी आणि त्यामुळे पैसेही भरपूर मिळवी। दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहवत नाही अशी काही माणसं असतातच। तसाच एक कुंभार त्या गावात राहत होता। तो त्या धोब्याचा खूप हेवा करी। मनात म्हणे, केवढा पैसेवाला होऊन बसलाय हा धोबी, एकेकाचं नशीब बघा कसं सिकंदर असतं। पण पैसे मिळवण्यासाठी धोबी किती श्रम करतो हे त्याच्या लक्षात येत नसे। चांगलं काम करून स्वतःचा धंदा वाढवण्याऐवजी धोब्याचं वाईट कसं होईल याचा विचार करत तो वेळ घालवत असे। आणि अशी एक संधी त्याला लवकरच मिळाली। ब्रह्मदेशात राजाकडे एक हत्ती होता। कुठल्याही हत्तीसारखा काळसर करड्या रंगाचा होता तो। पण हत्ती पांढरा असावा अशी राजाची हौस, कारण ब्रह्मदेशात पांढऱ्या रंगाचा हत्ती पवित्र मानला जायचा। हे कळताच कुंभार लगेच राजाकडे गेला। मुजरा करून म्हणाला, महाराज, आपल्याला पांढरा हत्ती हवा आहे असं समजलं। राजा म्हणाला, हो बुवा, पांढऱ्या हत्तीशिवाय आमच्या वैभवाला शोभा नाही। कुंभार म्हणाला, महाराज, मला एक युक्ती सुचली आहे। माझ्या शेजारीच एक धोबी राहतो, तो फार हुशार आहे। आपला करडा हत्ती त्याच्याकडून धुऊन चांगला पांढरा करून घ्यावा, म्हणजे उगाच हत्तीवर खर्च करायला नको। राजाला ही कल्पना फार आवडली। तो म्हणाला, असं, मग त्या धोब्याला ताबडतोब बोलावून आणा बरं। झालं, ताबडतोब त्या धोब्याला राजाच्या दरबारात हजर करण्यात आलं। राजानं विचारलं, धोब्या, तुला एक फार महत्त्वाचं काम सांगायचं आहे। आमचा करडा हत्ती स्वच्छ धुऊन त्याला पांढरा करून आणायचा आहे, जमेल का तुला? धोब्याला कुंभाराचा डाव समजला। तो लगेच म्हणाला, होय महाराज, अगदी लख गोरा करून देतो तुमचा हत्ती, पण त्यासाठी आधी एक हत्ती मावेल एवढं भांडं हवं। ते या कुंभाराला तेवढं करून द्यायला सांगा। राजानं ताबडतोब कुंभाराला धोब्याला हवं तसं भांडं करून द्यायला सांगितलं। आता कुंभार तरी काय बोलणार, मुकाट्यानं घरी गेला आणि त्यानं खटपटीनं एक असं भलं थोरलं मातीचं भांडं घडवलं। भांडं दरबारात आणलं, धोब्यानं त्यात पाणी भरलं आणि हत्तीला आणण्यात आलं। पण हत्तीने भांड्यात पाऊल टाकलं आणि भांडं फुटलं। धोबी म्हणाला, अरे अरे, हे काय, हे भांडं अगदीच कच्चं आहे, याहून भक्कम भांडं हवं। लगेच राजाने कुंभाराला हुकूम सोडला, चांगलं आणि बळकट भांडं आ। या वेळेला कुंभारानं चांगलं आणि मोठं बळकट भांडं बनवलं। त्यावेळेला हत्तीच्या वजनानं भांडं फुटलं नाही, पण भांडं इतकं जड होतं की त्यातलं पाणीच तापेना। धोबी म्हणाला, महाराज, हे भांडं कामाचं नाही। भांडं हत्ती पेलेल इतकं बळकट आणि पाणी तापेल इतकं पातळ हवं। बिचारा कुंभार बळकट आणि पातळ भांडं बनवण्याचा राजाचा हुकूम घरी घेऊन गेला आणि बाकीचं सगळं काम सोडून भांडी घडवू लागला। रात्रंदिवस तो तेच काम करी। मोठी भांडी, झाड भांडी, पसरट भांडी, पातळ भांडी, पण एकही भांडं धोब्याच्या पसंतीला उतरेना। कुंभाराचा धंदाच बसला। धोब्याचा हेवा केल्याचं त्याला चांगलंच फळ मिळालं। दुसरं काय। धन्यवाद।